नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कांदा भजी. भजीसाठी 250 ग्राम कांदा उभा कापून घेतला आहे. कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात 10 लसूण पाकळ्या, 5 हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अर्धा तासानंतर कांद्यावरचं झाकण काढायचं आहे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता यात कोथिंबीर, मिरची, लसूणची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चण्याचं पीठ चाळून ठेवलं आहे. हे चण्याचं पीठ थोडं थोडं करून कांद्यामध्ये घालायचं आहे. भजीचं पीठ पातळ वाटत आहे. पुन्हा थोडं चण्याचं पीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे कांदा भजीसाठी मी 170 ग्राम चण्याचं पीठ वापरलेलं आहे. चण्याचं पीठ पूर्ण घालून झाल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. पूर्ण पीठ घातल्यानंतर मीठ घालायचं आहे. तेव्हाच आपल्याला अंदाज येणार मीठ किती पाहिजे. तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर छोटं छोटं पोर्शनमध्ये भजी आपल्याला सोडायची आहेत. भजीला सतत परतत राहायचं आहे, तर ती सगळीकडून भाजली जाणार. छान ब्राऊन झाल्यानंतर न्यूजपेपरवर काढून घ्यायचे आहेत. पुन्हा तेलामध्ये छोट्या पोर्शनमध्ये भजी सोडायची आहेत. छोट्या पोर्शनमध्ये सोडले तर ती कुरकुरीत होतात. या प्रकारे तुम्ही भजी करून बघा. चवीला खूप छान लागतात आणि क्रिस्पी तर असतातच. अशाच प्रकारे सर्व भजी मी तळून घेत आहे. खूप टेस्टी आणि क्रिस्पी भजी तयार आहेत. तुम्हाला जर कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.